हा निळपणस आहे, त्याची आपण आज भजी बनवणार आहे. आता आपण ह्याला कापून घेऊया, बाहेरचं कवर काढून घेऊया. हे असं कवर काढायचं वरचं. जशी आपण बटाटी कापतो ना तशीच कापायची आणि मिठाच्या पाण्यात टाकायची, म्हणजे काळे नाही पडणार. जशी बटाट्याची आपण भजी करतो ना तसं 1 वाटी चण्याचं पीठ घेतलं, अर्धी वाटी अर्धी वाटीचे कमी तांदळाचं पीठ, ही हळद टाकली, थोडं हिंग थोडं टाकायचं, तिखट टाकायचं, तुम्हाला पाहिजे तेवढं टाका. तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तिखट, जास्त तसं मीठ टाकायचं. हा सोडा टाकतोय, खायचा सोडा. हे सगळं मिक्स करायचं. आता पाणी टाकून हे बेटर करायचं. तेल गरम झालंय, हे बेटर पण तयार झालंय. आता हे याच्यात हे करते, जरा स्लो करायचं गॅस. आणि ही अशी जशी आपण बटाट्याची भाजी तळतो ना ते करते तसं असं हे करायचं. आणि तांदळाचं पीठ घातलं ना थोडं की मग कुरकुरीत होतात. हे आता परतून घेतली. आता भजी ही तयार झाली. स्वादिष्ट आणि कुरकुरीत अशी ही निळपणसाची भजी तयार.